नमस्कार. आजचा दैनिक गोमंतक तुम्ही वाचला असेलच. त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. आजची पहिली बातमी आहे ती आरोग्य क्षेत्रातून. राज्यात अपघात प्रवण क्षेत्रांची संख्या वाढलेली असून सध्या असलेल्या 56 108 रुग्णवाहिका अपुऱ्या पडत आहेत. सध्या या रुग्णवाहिका घटनास्थळी वेळेत पोहोचत नसल्याची तक्रार लोकांकडून येत आहे. ती दूर करण्यासाठी आणखी नव्या अत्याधुनिक 25 रुग्णवाहिका वाढवण्यात येणार आहे. त्यामुळे अपघातग्रस्तांना वैद्यकीय सुविधा मिळण्यास विलंब होणार नाही. सामाजिक बांधिलकीच्या योजनेतून या नव्या 25 रुग्णवाहिका मिळवण्यासाठी प्रयत्न करण्यात येत असल्याचे आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी सांगितले. राज्यातील मोठ्या औषध उद्योग आणि अमेरिकेसह इतर नियंत्रित बाजारपेठांमध्ये औषधांची निर्यात करण्याच्या दृष्टिकोनातून सरकारच्या अन्न आणि औषध संचालनालयाने प्रयत्न सुरू केले आहेत. यासाठी गोवा आणि अमेरिकन नियामक मंचाची बैठक पणजीत पार पडली. US FDA आणि गोवा FDA यांच्यातील तांत्रिक डेटाचा आधार प्रदान करणे आणि भविष्यात कामाचे नियोजन पाहणे हा या मंचचा मुख्य उद्देश आहे. ब्रेन डेड झालेल्या 5 रुग्णांच्या नातेवाईकांनी घेतलेल्या अवयवदानाच्या पुढाकारामुळे 19 रुग्णांना नवे जीवनदान मिळाले आहे. प्रद्युम्न सोनी, अंगद सिरोज, शीला मोराईस आणि विश्राम रेडकर अशी अवयवदान केलेल्या रुग्णांची नावे आहेत. नमन दिवसाच्या निमित्ताने या रुग्णांच्या कुटुंबियांचा गोव्याचे राज्यपाल PS श्रीधरन पिल्लई यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. त्यांच्या या निर्णयासाठी गोमंतक समूहाचा त्यांना सलाम. तर या होत्या आजच्या पॉझिटिव्ह बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या बातम्या असतील तर त्या आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि तुमच्या आवडत्या गोमंतक TVच्या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.